नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर चेतन क्रॉप एक्सपर्ट या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। साधारणतः शेतकरी मित्रांनो, पावसाळा सुरू आहे आणि अशामध्येच वांगे पिकामध्ये आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे। हा जर प्रादुर्भाव आपण लवकर रोखला नाही किंवा याच्यावरती नियंत्रण मिळवलं नाही तर आपला संपूर्ण प्लॉट हा बसू शकतो। तर साधारणतः याच विषयावरती आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत। त्यासाठी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे। आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती आपल्याला वेळच्या वेळी पाहता येईल। तर चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात। शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत की यामध्ये जर आपण वांगे पिकामध्ये मर रोग येते तर यासाठी आपण काय काय करू शकतो, येऊ नये यासाठी आपण काय करू शकतो, काय खबरदारी घेऊ शकतो, त्याचबरोबर काही महत्त्वाच्या टिप्स देखील आहेत, जेणेकरून आपला खर्च देखील कमी होणार आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या पिकामध्ये रोगासाठी जे आहेत हे नियंत्रण मिळणार आहे। तर याबाबतची संपूर्ण माहिती आता आपण सुरुवातीलाच पाहूयात। तर साधारणतः शेतकरी मित्रांनो, वांगे पिकामधील मर रोग जो आहे हा दोन प्रकारचा येतो। याच्यामध्ये पहिला आहे बुरशीजन्य मर रोग आणि दुसरा आहे बॅक्टेरियल मर रोग। तर साधारणतः बुरशीजन्य मर रोग जो आहे तर आपल्याला याच्यामध्ये वांगे पिकाची जी मुळं आहेत ही सडलेली किंवा कुजलेल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळतील। त्यानंतर बॅक्टेरियल मर रोग जो आहे यामध्ये देखील शेतकरी मित्रांनो, वांग्याची जी रोपं आहेत याची जी मुळं आहेत ही आपल्याला कुजलेली किंवा सडलेल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळतील। परंतु जर बॅक्टेरियल मर रोग असेल आणि बुरशीजन्य मर रोग असेल तर हे ओळखायचं कसं, तर ते मी आता तुम्हाला थोडक्यात सांगतो। साधारणतः शेतकरी मित्रांनो, प्लॉटमध्ये असं कुठेही तुम्हाला एखादं मरलेलं रोप दिसत असेल किंवा पूर्णपणे कोमजलेलं मर झालेल्या अवस्थेमध्ये जर रोप दिसत असेल तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे। त्याची मुळं जी आहेत ही पूर्णपणे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये माती जी आहे ही आपल्याला दिसत असेल तर ती माती पूर्णपणे धुवून घेतल्यानंतर ते जे मुळाचा भाग जो आहे त्याच्यावरती थोडासा असं तिरकस काप द्यायचा आपल्याला। आणि त्याचबरोबर एका ग्लासमध्ये, जो आपला काचेचा ग्लास आहे त्या ग्लासमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घेऊन वरचा जो शेंडाकडचा भाग आहे तो वगळता बाकीचा जो खोडाचा आणि रोपांचा मुळांचा जो भाग आहे हा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे। यामध्ये तुम्हाला शेतकरी मित्रांनो साधारणतः काही वेळानंतर तुम्हाला ओस दिसेल। आता हे म्हणजे काय, तर साधारणतः जसं आपण एखाद्या पाण्यामध्ये दुधाचा थेंब टाकल्यानंतर आपल्याला बारीक बारीक पांढऱ्या तारा दिसतात, त्याच प्रकारच्या तारा आपल्याला जर बॅक्टेरियल मर असेल तर आपल्या ह्या रोपांमधून त्याच पद्धतीच्या तारा आपल्याला पाहायला मिळतील। आता बॅक्टेरियल मर रोगासाठी काही वेगळी औषधं आहेत आणि बुरशीजन्य मर रोगासाठी काही वेगळी औषधं आहेत, तर ते आपण आता पाहणार आहोत। शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये मर रोग येऊ नये तसेच बुरशीजन्य मर रोग जो आहे हा येऊ द्यायचा नसेल तर आपल्याला या ठिकाणी बेसल डोस मध्ये 90% जे सल्फर आहे हे एकरी आपल्याला 5 किलो बेसल डोस मध्ये द्यायचं आहे। त्यानंतर प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपल्याला बुरशीजन्य मर रोग आपल्या प्लॉटमध्ये येऊ नये यासाठी आपण कोणती औषधं सोडू शकतो, आणि जर पावसाचा कालावधी असेल, वापसा कंडिशन मध्ये लवकर आपला प्लॉट येत नसेल तर आपण कोणते बुरशीनाशक सोडू शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आता पाहूयात। तर यामध्ये प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपल्याला पहिलं बुरशीनाशक आहे साप। यामध्ये आपल्याला मॅन्कोजेब आणि कार्बॅन्डिझम हा घटक येतो। याचा आपला डोस आहे 500 ग्रॅम प्रति 150 लिटर पाण्यानुसार आपण ड्रेंचिंग करू शकता। त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं बुरशीनाशक आहे हेक्झाकोनाझोल घटक असणारं कॉन्टाफ। हे देखील आपण 500 मिली प्रति 150 लिटर पाण्यानुसार आपल्या प्लॉटमध्ये ड्रेंचिंगसाठी वापरू शकता। तर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये जर बुरशीजन्य रोगाला थोडेफार सुरुवात झालेली आहे किंवा कमीत कमी प्रमाणामध्ये बुरशीजन्य रोग आपल्या प्लॉटमध्ये दिसतोय, अशा वेळी शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये वापसा कंडिशन नसेल तर या ठिकाणी आपण 90% जे सल्फर आहे पावडर फॉर्म मधलं हे आपल्याला साधारणतः 3 किलो प्रति एकरी 200 लिटर पाण्याद्वारे आपल्या प्लॉटमध्ये सोडायचं आहे। यामुळे होईल काय शेतकरी मित्रांनो, साधारणतः आपली जमीन जी आहे हे लवकरात लवकर वापसावरती येईल आणि त्यानंतर आपल्याला योग्य प्रकारे नियोजन देखील करता येईल। यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये 10% पेक्षा कमी प्रमाणामध्ये मर रोग जर असेल तर या ठिकाणी आपण कुठले बुरशीनाशक वापरू शकतोय ते आता आपण पाहूया। सगळ्यात पहिलं बुरशीनाशक आहे रिडोमिल गोल्ड, ज्यामध्ये आपल्याला मेटॅलेक्झिल प्लस मॅन्कोजेब हा घटक पाहायला मिळेल। ही साधारणतः आपल्याला 500 ग्रॅम प्रति 150 लिटर पाण्यानुसार आपण ड्रेंचिंगसाठी आपल्या प्लॉटमध्ये वापरू शकतो। शेतकरी मित्रांनो, हा डोस तुम्हाला सल्फर दिल्यानंतर 4 दिवसानंतर करायचा आहे। तर शेतकरी मित्रांनो, रिडोमिल गोल्ड जर आपल्याला उपलब्ध नसेल तर या ठिकाणी आपण कॉपर ऑक्सीक्लोराइड 500 ग्रॅम प्रति 150 लिटर पाण्यानुसार आपल्या प्लॉटमध्ये ड्रेंचिंगसाठी वापरू शकता। जर आपल्याला वरीलपैकी दोन्ही बुरशीनाशक उपलब्ध होत नसतील तर या ठिकाणी आपण रोको, जे म्हणजे थायोफिनेट मिथिल घटक असणारं जे औषध आहे हे आपण 400 ग्रॅम प्रति 150 लिटर पाण्यानुसार 1 एकरसाठी ड्रेंचिंगसाठी वापरू शकता। त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये 10% पेक्षा जास्त मर रोग दिसत असेल तर या ठिकाणी आपण एलिएट म्हणजे साधारणतः याच्यामध्ये फॉस्टाईल ईएल हा घटक येतो। तर ह्याचं प्रमाण जे आहे साधारणतः शेतकरी मित्रांनो
500 ग्रॅम प्रति 150 लिटर पाण्यानुसार आपण ड्रेंचिंगसाठी वापरू शकता। त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला हे औषध उपलब्ध नसेल तर या ठिकाणी आपण कोसाइड 2000 म्हणजे याच्यामध्ये कॉपर हायड्रॉक्साइड हा घटक असणारे जे बुरशीनाशक आहे हे आपण 500 ग्रॅम प्रति 150 लिटर पाण्यासाठी 1 एकरसाठी ड्रेंचिंगसाठी वापरू शकता। त्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच्याऐवजी तुम्ही दुसरं एक बुरशीनाशक आहे ताकद, ज्यामध्ये आपल्याला कॅप्टन प्लस हेक्साकोनाझोल हा घटक मिळेल। तर हे देखील आपण 500 ग्रॅम प्रति एकरी 150 लिटर पाण्याद्वारे आपल्या प्लॉटसाठी ड्रेंचिंगसाठी वापरू शकता। यामध्ये शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला मी सल्फरचा डोस सांगितलाय तर त्या डोस नंतरच तुम्हाला 4 दिवसानंतर या बुरशीनाशकांचा आपल्या प्लॉटमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळेल। तर शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये जर बॅक्टेरियल मर रोग दिसत असेल तर यासाठी आपण काय काय उपाययोजना करू शकतो तर ते आता आपण पाहूयात। साधारणतः शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी बुरशीनाशक तर सोडायचंच आहे, पण त्याबरोबर आपल्याला एक बॅक्टेरियानाशक सोडणं गरजेचं आहे, कारण बॅक्टेरियल मरसाठी बॅक्टेरियानाशक हे अतिशय चांगल्या प्रकारे काम करणार आहे। जर आपण फक्त बॅक्टेरियानाशक सोडत असेल तर आपल्याला रिझल्ट हे चांगल्या प्रकारे मिळत नाहीत, ते एकटं कुठल्याही प्रकारचं चांगलं काम करत नाही। त्यासाठी आपल्याला याच्या सोबत जोड म्हणून एक बुरशीनाशक देणं गरजेचं आहे। तर यामध्ये आपण बघूयात की कुठले कुठले बॅक्टेरियानाशक या ठिकाणी आपण वापरू शकतो। पहिला आहे कासुबी, ज्यामध्ये कासोगामायसिन हा घटक येतो। याचं प्रमाण आहे साधारणतः 300 ml प्रति 150 लिटर पाण्याद्वारे आपण 1 एकरसाठी ड्रेंचिंगसाठी वापरू शकतो। त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं औषध आहे व्हॅलिडामायसिन। व्हॅलिडामायसिन आपण या ठिकाणी साधारणतः 500 मिली प्रति एकरी 150 लिटर पाण्याद्वारे आपण ड्रेंचिंगसाठी वापरू शकतो। त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरं आहे ब्रोनोपॉल। साधारणतः ब्रोनोपॉल आपल्याला 500 ग्रॅम प्रति एकरी 150 लिटर पाण्याद्वारे आपल्या प्लॉटसाठी ड्रेंचिंगसाठी वापरू शकता। शेतकरी मित्रांनो, वरील दिलेल्या कुठल्याही एका बुरशीनाशकासोबत तुम्हाला एक बॅक्टेरियानाशक सोडायचं आहे। त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण या पद्धतीचं एक एक्झाम्पल बघूया। आपण आपल्या प्लॉटमध्ये सल्फरचा डोस केल्यानंतर 4 दिवसांनी जर बॅक्टेरियल मर रोग 10% पेक्षा जास्त दिसत असेल तर या ठिकाणी आपल्याला कोसाइड प्लस व्हॅलिडामायसिन याचं कॉम्बिनेशन ड्रेंचिंग करायचं आहे। त्याचबरोबर जर आपल्याला बुरशीजन्य मर रोग दिसत असेल तर या ठिकाणी फक्त आपल्याला सल्फर नंतर 4 दिवसांनी फक्त कोसाइड या ठिकाणी डोस सोडायचा आहे। याचे उत्तम रिझल्ट आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळतील। याच प्रकारे संपूर्ण नियोजन आपण आपल्या प्लॉटमध्ये ड्रेंचिंगसाठी करू शकता। तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की बुरशीनाशकाचा वापर कोणता करायचा आहे आणि कोणत्या वेळेला काय काय नियोजन करायचं आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या काळामध्ये कुठल्या गोष्टी करू नयेत जेणेकरून मर रोग आपल्या प्लॉटमध्ये कंट्रोल होऊ शकतो। तर ते आता आपण पाहूया। तर पहिली गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट वापसा अवस्थेमध्ये असणं गरजेचं आहे किंवा कोरड्या अवस्थेमध्ये गरजेचं आहे। साधारणतः शेतकरी मित्रांनो, जर आपला प्लॉट कोरडा नसेल किंवा वापसा अवस्थेमध्ये नसेल आणि सतत पाऊस पडत असेल तर यामध्ये आपण साधारणतः 10 ते 12 दिवसानंतर 2 किलो सल्फर एकरी 150 लिटर पाण्याद्वारे ड्रेंचिंगद्वारे सोडू शकता। आता याने होईल काय तर सल्फर जे आहे हा आपल्याला लवकरात लवकर प्लॉट वापसा अवस्थेमध्ये आणण्यासाठी मदत करेल। त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकाचा आणि बॅक्टेरियानाशकाचा वापर योग्य नियोजनानुसारच आपल्याला करायचा आहे। त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या काळात आपल्याला नत्रयुक्त किंवा स्फुरदयुक्त खतं जे आहेत हे आपल्या प्लॉटमध्ये देणं एकदमपणे टाळायचं आहे। जर आपण आपल्या प्लॉटमध्ये नत्र आणि स्फुरदचं प्रमाण देत गेलो तर आपल्या प्लॉटमध्ये मर रोग हा वाढू शकतो आणि प्लॉट आपला हाताबाहेर जाऊ शकतो, कारण या ठिकाणी कंट्रोल करणे इतकं शक्य होणार नाही। आता याचं एक आपण एक्झाम्पल बघूयात। जर आपण नत्र आणि स्फुरदचा वापर साधारणतः ऊस तुटल्यानंतर पाचटावरती शिंपडल्यानंतर पाचट जर आपलं चांगल्या प्रकारे कुजत असेल तर या ठिकाणी नक्की शेतकरी मित्रांनो, नत्र आणि स्फुरद जर आपण आपल्या मर अवस्थेच्या असणाऱ्या प्लॉटमध्ये जर सोडला तर नक्कीच त्या ठिकाणी मर ही वाढू शकते। त्यासाठी आपल्याला पूर्णपणे प्लॉटमध्ये मर रोग जर दिसत असेल तर या ठिकाणी नत्र आणि स्फुरद देणं पूर्णपणे टाळायचं आहे। त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपण वरील दिलेल्या नियोजनासोबत एखादं टॉनिक जरी सोडलं तरी काही हरकत नाही। आपण चांगल्या प्रकारे नियोजन करण्यासाठी किंवा पिकाची चांगला विकास होण्यासाठी एक टॉनिक त्या ठिकाणी या सोल्युशनमध्ये वापरू शकता। तर शेतकरी मित्रांनो, वरील दिलेल्या नियोजनानुसार आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत जेणेकरून आपल्याला मर रोगावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येईल आणि आपला हाताबाहेर चाललेला प्लॉट आपल्याला रोखता येईल। तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा। त्याचबरोबर अशीच माहिती आपल्या इतर शेतकरी बांधवांना मिळण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा। त्याचबरोबर आपण जर आपल्या क्रॉप एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वांगे असेल किंवा इतर कुठल्याही पिकांबद्दल आपल्याला काही जरी शंका असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करायला विसरू नका। तोपर्यंत धन्यवाद शेतकरी मित्रांनो, भेटूयात आपल्या पुढील व्हिडिओमध्ये।